विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलमध्ये जी मी मेन्शन केलंय त्याच्याविषयी मी नक्की बोलणार आहे, पण त्याच्या अगोदर एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. कालच्या स्ट्रॅटेजीमध्ये मी त्या विषयावर बोललोय, पण एकदम व्हिडिओच्या शेवटी, आता पण थोडाच वेळ. कोणती गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आता मी कोचिंग क्लासेस रन करतोय, बरोबर आहे. माझ्याकडे 8, 9, 10, 11, 12च्या बॅचेस आहेत, बरोबर आहे. त्यातल्या 8, 9, 10चं जाऊ दे म्हणूया आपण. 11, 12 ॲक्च्युली ना ही मुलं काय करतायत, जेई, सीईटी, ठीक आहे, मेन्स, ॲडव्हान्स, नीट सारख्या एक्झामसाठी प्रिपरेशन करतायत. मग सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, त्यांच्या टेस्ट होणं. ओके, मग ते टॉपिक वाईज, ग्रुप वाईज, युनिट वाईज अशा टेस्ट होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि या टेस्ट झाल्यानंतर क्विक रिझल्ट, त्यांची रँकिंग हे जर कळलं ना तर बॅचमध्ये एक चुरस निर्माण होते, नाही माझी यावेळेस रँक फर्स्ट पाहिजे. मग याच्यासाठी काय करता येईल, तर मी तुम्हाला काल बोललो होतो बरं का, की आपला एक सबस्क्रायबर आहे, ओके, त्याचा भाऊ इंजिनिअरिंगच्या 3rd इयरला आहे. आता या लॉकडाऊनच्या काळात कॉलेजेस तर बंद आहे, मग त्यानं एक ठीक आहे वेबसाईट म्हणूया आपण, त्याचा वापर करून त्यानं टेस्ट डेव्हलप केलेत. आणि बाळांनो आपल्यासाठी त्या फ्री आहेत. मग मी काय म्हणतोय, आता माझ्याकडं 38,000 सबस्क्रायबर आहेत. ओके, अरे तुम्ही जावा ना त्याच्यावरती, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी प्रोव्हाइड केले. मला आवडलं काय माहिती आहे का त्याच्यात, की ठीक आहे 40 ते 50 मुलांनी टेस्ट दिली बरं का, बहुतेक थर्मोडायनॅमिक्स होते, त्याचे सगळ्यांचे मार्क्स तिथं होते आणि रँक पण होती. ओके, काही ना खूप कमी मार्क होते, काही ना पैकीचे पैकी मार्क होते, पण रँक कळाली ना. मग माझी कशी इच्छा आहे की लवकरच, मी त्याला काय रिक्वेस्ट केलं की माझ्या क्लाससाठी मी ट्रायल टेस्ट त्याला घ्यायला सांगितलेत. म्हणजे मी काय सांगितलं माहिती आहे का, की आपण टेस्ट कंडक्ट करूया. मी त्याला असं सांगितलंय की हे महाराष्ट्रातल्या सगळ्या क्लासेसना उपयोगी पडेल. पण त्याच्या अगोदर मी काय करणार आहे सांगतो. सुरुवातीला मी 1 महिनाभर क्लासेसच्या टेस्ट तिथं कंडक्ट करणार आहे. त्यातून त्याचे काही ड्रॉबॅक्स असतील, काय म्हणूया आपण त्रुटी असतील, त्या रिमूव्ह करता येतील. ओके, नंतर ते बेस्ट ठरणार आहे. मग विचार करा ना की जर 2 दिवसाला तुम्हाला अशा टेस्ट मिळाल्या असत्या तुमच्या कोचिंगमध्ये, तर साहजिक आहे MCQची प्रॅक्टिस छान झाली असती ना. मग बाळांनो बघा, तुम्ही म्हणाल टाकलं थंबनेल वेगळं, बोलताय वेगळं, पण हे मला महत्त्वाचं वाटतंय. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करा, त्याच्यावर तिथं तुम्हाला सगळ्या टेस्ट मिळतील. 2-2 दिवसाचं शेड्यूल पण आहे त्याच्यावरती, ठीक आहे. आणि मी त्याला आणखीन महत्त्वाचं काय रिक्वेस्ट केले की मला 200 मार्काची फुल मॉक टेस्ट पाहिजेत. त्याला तर मी खूप प्रमोट करणार आहे त्या मॉक टेस्टला. माझी इच्छा आहे की आपल्याकडं जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यातल्या जर 5,000 मुलांनी, म्हणजे टॉपर्स भरपूर आहेत, जर ती मॉक टेस्ट दिली, ओके, ती मॉक टेस्ट पहिला मी चेक करणार, लक्षात घ्या. त्यात काही क्वेश्चन्स मला डिफिकल्ट वाटले, म्हणजे आउट ऑफ सिलेबस, ते चेंज करून आम्ही दोघं मिळून ते तयार करू. आणि हे फ्री आहे बाळांनो, फ्री आहे, यातला कुठलंही तुम्हाला कॉस्ट नाही आहे, लक्षात घ्या. ओके, मग तुम्ही एवढी जर मुलं बसली तर साहजिक आहे आपल्याला रँकिंग कळेल, आपण कुठल्या लेवलला हे पण कळेल. बरोबर सांगा बघू. आता सगळं जाऊ दे, महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया ज्याच्याविषयी थंबनेल आहे. एक लक्षात घ्या की सगळे युट्यूबर्स आहेत म्हणूया आपण एज्युकेशनशी रिलेटेड. ओके, मग फिजिक्स कॅन मुकेश नायक सर आहेत, शिंदेच केमिस्ट्री टेक्निक सर आहेत, सायन्स बाबा नावाचं पण एक चॅनल आहे बरं का बाळांनो, की राऊत सरांचं ते चॅनल आहे, ते पण छान आहे. त्यांनी पण काल या विषयावर व्हिडिओ तयार केलेले आहेत. आमचा सगळ्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे. ओके, मग ती जी पेटिशन आहे ना, काहीतरी बघा की आपण ठीक आहे शिक्षण मंत्र्यांना तुम्ही म्हणजे मेसेज पाठवताय, मग एका मुलानं सबस्क्रायबरनं ती लिंक माझ्या शेअर केली, ती सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ओके, एक लक्षात घ्या, आपल्या व्हिडिओच्या खाली #postpone CET टाकून काही होणार नाहीये. तुम्ही ट्विटरवर जाऊन, ठीक आहे, शिक्षण मंत्र्यांना फॉलो करून तिथं तुम्ही ते #ट्रेंड हे करा. कारण आपल्या इथं काय होणार आहे, तसा काय फायदा होणार आहे का, नाही आहे. पण मला गॅरंटी आहे बरं का, लक्षात घ्या की ठराविक म्हणण्यापेक्षा बहुसंख्य मुलं अशी आहेत की ज्यांना CET आता नको आहे. CET आता नको आहे. आता बघा, सगळेच याच्याशी सहमत नाही आहेत, लक्षात घ्या, सगळेच याच्याशी सहमत नाही आहेत. बऱ्याच मुलांना वाटतं की होऊ दे 4 तारखेला. पण मला एक प्रश्न पडतोय, ॲडमिट कार्ड्स आलेत का? ओके, म्हणजे एक्झामच्या अगोदर जे आपल्याला, ठीक आहे, ॲडमिट कार्ड जे मिळतं ते मिळालंय का? अजून नाही मिळालं. 14 तारीख आहे आज म्हणूया आपण, ठीक आहे, आणि खूप कमी दिवस उरले तरी आणि अजून काय हालचाल पण नाही आहे. मग याचा अर्थ एक्झाम पोस्टपोन होऊ शकते. ओके, होऊ शकते. पण मी तुम्हाला सांगतोय बरं का बाळांनो, स्ट्रॅटेजी काय ठेवायची माहिती का मला, की नेक्स्ट 10 डेजमध्ये ना मला तुमच्याकडून मॅथ्स कव्हर करून हवंय. ओके,
मी आता क्लिअरली तुम्हाला सांगतो की मी माझ्या क्लासमधल्या मुलांना म्हणूया आपण, किंवा ज्यांचे कॉल मला येत आहेत, किंवा सगळ्यांना मी सांगतोय, आता आपल्या पूर्ण सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये जेवढे आपले परिवारात मुलं आहेत सगळ्यांना मी सांगतोय की तुम्ही करिअर सायन्स, ठीक आहे मी बोललो होतो की नाही, त्याच्यावर जे प्रिव्हियसली आस्क्ड क्वेश्चन्स आहेत ना तेच करायचे. अरे इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह 70-80 क्वेश्चन्स आहेत. जगदाळे सर पण अनालिसिस स्टार्ट करतील त्याच्यावरती, आणि आम्ही तुम्हाला असं दाखवू की चला टेक्स्टबुक मधलेच प्रश्न आहेत, कुठले प्रश्न आहेत, त्या टॉपिक मधले काय करायचे आहेत. मग क्विक रिव्हिजनची सिरीज तर आपण सुरू केली की नाही, मग ती आपण फॉलो करूया आपण. बरं का मी तुम्हाला सांगतो, मला फक्त एवढ्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय मी, किंवा टायटल बनवलंय की माझा तुम्हाला सपोर्ट आहे, ठीक आहे. कारण बऱ्याचशा मुलांनी मला असं विचारलं की सर तुमचं मत काय ते सांगा, एक्झाम पुढे जायचं पाहिजे का. आता लक्ष द्या, पुढे जायला पाहिजे, तुमची इच्छा आहे ना, चला मला तुम्हाला सपोर्ट आहे. कारण मला माहिती आहे पुढे जाऊ दे, 4ला होऊ दे, एक्झाम तर होणार आहे, एक्झाम तर मला द्यावी लागणार आहे कुठल्या ना कुठल्या दिवशी. आता होतं काय बघा, मग बऱ्याचशा मुलांच्या कमेंट्स अशा येत आहेत की सर मग आमच्या आरोग्याचं काय, रिस्क फॅक्टर म्हणजे जबाबदारी कोण घेणार. मी तुम्हाला सांगू का, माझे एक जवळचे चांगले मित्र आहेत बरं का, आणि हे मी खरं सांगतो लक्षात घ्या बरं का. मग त्यांनी एक मेसेज मला दाखवला बरं का, म्हणजे शेअर केला म्हणूया आपण, की मुंबई हायकोर्टमध्ये एक वकील आहेत, ओके बघा ते बॉडी बिल्डर आहेत, होते त्यांचा मृत्यू झाला लक्षात घ्या. फक्त मेसेज कसा होता माहितीये का, की सदरची व्यक्ती अतिशय तंदुरुस्त धडधाकट, ओके हे हायकोर्टमध्ये वकील होते, घरातले म्हणत होते जाऊ नका, तरी ते कोर्टात गेले, 3 तासानंतर त्यांना कोरोना डिटेक्ट झाला आणि पुढच्या 1 तासात त्यांचा मृत्यू झाला. आणि माझा मित्र मला विचारत होता असं होऊ शकतं का, म्हणजे घाबरलो होता तो. आता मी काय डॉक्टर आहे का, नाही ना, तरी पण मी त्याला अरे समजावून सांगितलं, अरे कसा काय विश्वास ठेवतो तू याच्यावर, कारण तुम्हाला ठीक आहे सिम्पटम्स जाणवले, सिम्पटम्स म्हणजे काय सिम्पटम्स, थोडंसं ते घशात खवखवतं म्हणूया आपण, किंवा मला सगळे माहित नाही, ताप येतो वगैरे, खोकला, सिम्पटम्स नंतर मग टेस्ट घेतली जाते. आता ठीक आहे पुणे मुंबईतल्या सारख्या लोकांचे रिपोर्ट्स लगेच येत असतील. आता इथल्या लोकांचे काय होत आहेत की पहिला रिपोर्ट्स पुण्याला जात आहेत, रिपोर्ट्स म्हणण्यापेक्षा ते काय असते ते ठीक आहे, ते पुण्याला जात आहेत, तिथं त्याची टेस्टिंग होते, मग 2 दिवसांनी आम्हाला रिपोर्ट मिळतोय. रे आता मला सांगा, इथं 3 तासात कोरोना झाला आणि 1 तासात मृत्यू शक्य आहे का, नाही आहे. आणि असले मेसेजेस ना तुम्ही बघत असाल ना तुम्हाला भीती वाटेल. आता तुम्हाला भीती दाखवायला न्यूज चॅनल आहेतच, ते न्यूज कमी आहे, धडमधडमच जास्त असतं लक्षात घ्या, त्याचा काही उपयोग नाही आहे लक्षात घ्या. आणि आता ठीक आहे मला सांगा, कोरोना आता आमच्या गावात, माझं सातारा जिल्ह्यात कठापूर हे गाव आहे आमचं, आणि आमच्या गावात 4 पेशंट होते, एकाचं वय तर 67 आहे. आणि काल किंवा आजच म्हणूया, काल तर त्यांना पूर्णपणे बरे झाले तसा गावात आमचा निरोप आला होता, आणि आज ते गावात येतील, मग फुले टाकून त्यांचं स्वागत होईल, म्हणजे सगळ्यांचं करतात तसं म्हणूया आपण. अरे पण वय काय 67. सांगली जिल्हा ऐकलंय का तुम्ही, तिथं कुठलं गाव मला माहित नाही बरं का, कर्नाळ असं का मला नक्की माहित नाही बरं का, 94 एज होतं त्या आजीबाईंचं, झाल्या बऱ्या. कराडमध्ये 10 महिन्याचा मुलगा होता, तो बरा झाला. मग कशाला घाबरताय. मग आता थांबा, मी तुम्हाला असं म्हणत नाहीये की आपल्याला द्यायची आहे कशी एक्झाम, नाही, गव्हर्नमेंट आपली काळजी घेईल, एक्झाम पुढे जाईल, मी तुम्हाला बोललोय, सपोर्ट पण बोललोय तुम्हाला लक्षात घ्या, पण अभ्यासावर फोकस करा. सुरुवातीला मी जे टेस्ट सिरीज बोललो ना, फ्री आहेत ना टेस्ट, त्या तुम्ही द्या, तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट पाहिजे, तुमची रँक कळेल आपल्याला त्याच्यानुसार. दुसरी गोष्ट क्विक रिव्हिजन. आता हा क्विक रिव्हिजन म्हणजे काय करतोय तुम्हाला माहिती आहे का मी, की 2004 पासून, आणि मी खूप खुश काय गेले 2 दिवस, मला 2019चे पेपर मिळाले, म्हणजे टॉपिक वाईज क्वेश्चन मिळाले, त्यामुळे मला आयडिया आली ना. अरे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत पण बोललोय, आत्ता पण कदाचित बोललो असेल की इंटिग्रेशनचे 2019लाच मला 37 क्वेश्चन्स मिळालेत. परत बोलतोय मी, असू दे खरं, पण झाले काय, मग मला एक आयडिया आली ना कसे क्वेश्चन्स आहेत. मला तेवढं अनालिसिस छान जमतं बरं का. म्हणजे तुम्ही बोर्ड, जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी बोर्डच्या वेळेस त्याचा अनुभव घेतलाय. म्हणजे मी जे IMP क्वेश्चन्स दिलेत ना ते चालले होते. इव्हन तुम्हाला सांगू का, केमिस्ट्रीच्या पेपरच्या वेळेस ना मी अगदी लास्ट मोमेंटला एक व्हिडिओ टाकला होता, आणि माझे पुण्यातले सबस्क्रायबर काही मला भेटले होते, त्यांनी सांगितलं की सर आम्ही सकाळी रिक्षातून पेपरला जाताना तुमचा व्हिडिओ बघितला, तोच प्रश्न आला होता. आता सांगू तुम्हाला मग मी CET पण गेस करतो, एक अनालिसिस करतो की त्या टॉपिक मधलं करायचं काय. मग केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ, ठीक आहे, त्याच्यानंतर जनरल प्रिन्सिपल्स, हे दोघांचं मी क्विक रिव्हिजन घेतलंय. आज पण तुम्हाला क्विक रिव्हिजनचे भरपूर व्हिडिओ मिळतील लक्षात घ्या. आपण सरळ सरळ अभ्यास करूया.
अभ्यास करूया. ती CET बद्दल प्लीज नका ना मला मेसेज करू आणि कुठेही विचारू नका. ॲडमिट कार्ड येईल ना तेव्हा विचार करूया आपण. ओके, आता तुम्हाला सांगतो. आता माझा एक फ्रेंड आहे बरं का. ओके, त्याची खूप ओळख आहे. CET सेलमधले पण बरेच जण त्याच्या ओळखीचे आहेत. ओके, तुमच्यापैकी काही जण असे असतील की थेट शिक्षण मंत्र्यांबरोबर पण ओळख असणार आहेत, असे पण तुमच्या आपल्या सबस्क्रायबर नक्की असतील. तर त्यांना ही गोष्ट माहिती आहे की ठीक आहे, डायरेक्टली बोललं जात नाही आहे, पण सगळे म्हणतायत की एक्झाम पोस्टपोन होईल. त्यामुळे आता बघा, मी काही चॅनलची नावं जी सांगितली ना, त्यात सायन्स बाबा हे एक नवीन चॅनल तुम्हाला मी आज पहिल्यांदाच बोलतोय कदाचित त्यांच्याबद्दल, पण ते पण तुम्ही फॉलो करा, लक्षात घ्या. ठीक आहे, ते सर स्वतःहून IITians आहेत, लक्षात घ्या. जसे आपले निशांत सर आहेत तसे ते पण छान लेक्चर्स घेत आहेत. तुम्ही त्यांचं पण चॅनल फॉलो करा. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची अनाउन्समेंट तर काल पण राहिली आणि आज पण गडबडीत राहिली की आमचं पण सह्याद्री इंग्लिश ट्युटोरियल्स, सह्याद्री इंग्लिश ट्युटर हे जे चॅनल आहे ना, ह्याला तुमचा छान प्रतिसाद मिळाला आहे. अगदी जगदाळे सरांचे जसे 3-4 हजार सबस्क्रायबर्स झाले तसे झाले नाहीत, पण आम्ही खुश आहे कारण NDA साठी चांगला रिस्पॉन्स मिळतोय. ओके, आणि कसं आहे बघा की NDA साठी ना इंग्लिशसाठी कुठलं असं चॅनल महाराष्ट्रीयन लोकांचं कुठलं अवेलेबल नाही आहे. तसं बघानो हिंदी बोलणाऱ्यांचे भरपूर आहेत. मला हिंदीचा राग नाही आहे, लक्षात घ्या, पण माझी इच्छा काय असते, मराठी लवकर समजतं आपल्याला. ओके, मग माझं काय आता फायनल कन्क्लुजन सांगतो, बास करूया आपण. CET पोस्टपोन होईल नाही तर नाही होईल ते जरा विचार नंतर. आता फोकस फक्त अभ्यासावर. ॲडमिट कार्ड आलं तर समजायचं 4 जुलैलाच आहे. 4 जुलै म्हणजे आपली डेट जी मिळेल ती. कधी ना कधीतरी एक्झाम होणारच आहे, आपल्याला चांगला स्कोर करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनल जे सांगितले ते फॉलो करायचे आहेत. महत्त्वाचं आहे टेस्ट. मी तिसऱ्यांदा सांगतोय ना, माझा त्यात वैयक्तिक काही फायदा नाही आहे बरं का, किंवा तो स्टुडंट पण तुमच्याकडून काही चार्ज घेत नाही आहे. ओके, तुम्हाला तिथं गेल्यानंतर माझ्या स्वतःच्या क्लासची एक वेगळं सेक्शन दिसेल, सह्याद्री ट्युटोरियल्सचे म्हणूया आपण, आणि मी ते ट्रायल घेतोय आणि ते जर मला सक्सेस मिळाला, सगळ्या माझ्या मनासारख्या टेस्ट मिळाला ना, तर ते मी खूप प्रमोट नक्की करणार आहे बरं का, कारण ह्याचा फायदा विद्यार्थ्यांना होतोय असं मला जाणवतंय. मग ठीक आहे, मग आजचं सेशन थांबूया आपण. डिस्क्रिप्शनमध्ये एक पेटिशन दिले, तुम्ही ते नक्की तुम्हाला ते साईन करायचे ते करा. जास्तीत जास्त मुलांना ज्यांना वाटतंय त्यांनी ते शिक्षण मंत्र्यापर्यंत त्यांचं म्हणणं पोहोचवा. ओके, आणि एव्हा ना ते पोहोचलंय पण, लक्षात घ्या, त्यांची तयारी सुरू पण आहे. आणि शिक्षण मंत्री हे विद्यार्थ्यांच्याच बाजूचे आहेत, त्यांनी त्यांचं मत अगोदरच मांडलंय बाळांनो. तुम्ही जर विसरला असाल तर बघा, 15-20 दिवसापूर्वी ते बोलले होते की 4 जुलैला शक्य नाहीये पोस्टपोन, पण नंतर CET सेल कडून आलं की अजून काही आमचं अधिकृत नाहीये. पण शेवटी शिक्षण मंत्री डिसिजन घेणार आहेत ना, बरोबर सांगा बघू. त्यामुळे पॅनिक काय होऊ नका, छानपैकी अभ्यास करा. ओके, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.